रस काढला तो आता मी लावते चेहऱ्यावरती. मिरच्या अशा लाल पडत चालले. हा, कोणाला भेटायला आलात? तेव्हा किती छान असे ढग दिसत आहेत. तर काळ्या रंगाचा ढग तुम्हाला दिसतोय, म्हणजेच मी म्हणेन ग्रे कलरचा. त्याच्या आड सूर्य लपलेला आणि हळूहळू बघा तो दिसतोय बघा सूर्य. ढग सरकतात पुढे पुढे, किती छान वाटतं बघायला. मगापासून खूप असे विविध रंग मी बघितलेले आहेत आभाळाचे. थोडंसं मला लेट झालं आज यायला. नाहीतर सूर्य जेव्हा उगवतो ना त्यावेळेस जी रंगसंगती असते ती अगदी बघण्यासारखी असते. खूप मस्त. चला आता थोडंसं जरा रिलॅक्स होते, बसते मी इथे आता. तर बाहेरचं सर्व क्लीन करून झाल्यानंतर आज हॉलमध्ये साफसफाई म्हणजे जाळे जरमटे काढायचे होते. गावी ना म्हणजे अगदी तुम्ही रोज जरी काढलात ना तरी इतके जाळे लागलेले असतात. असे कोळी वगैरे असतात ना, मोठ्या मोठ्या साईजमध्ये पण असतात. त्याच्यामुळे सकाळी तुम्ही साफ केलं आणि संध्याकाळी पुन्हा बघायला गेलं की जाळे जळमटे लागलेले असतात. माझं क्लिनिंगचं काम चालू होतं आणि तितक्यात भाग्या शेरू आले. चिखलामध्ये पूर्ण भरलेले होते आज. त्यांना बघितलं आणि मला असं झालं ना, आता काय करू. म्हणजे नेहमी बघा मी म्हणते ना तसंच झालं होतं. त्यांना इथे पाणीवर मी लगेच द्यायला गेले. मग स्पष्ट दिसतंय का? हा बघा पपई आहे. म्हणजे सुकलेला पपई होता, त्याचा रस काढला तो आता मी लावते चेहऱ्यावरती. पपई आमच्याकडे कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे असे वेस्ट होतात. जास्त असेल तर कोणाकोणाला देऊन टाकते मी. हे चले बाहेर इकडे. भाग्या हे बघा, दोघं जण ना चिखलामध्ये एकदम लोळून आले होते. पण आत्ता असा चिखल त्यांचा थोडासा कमी झालेला आहे. ऊन आलं बघा. वाजलेत किती 8:30 सकाळचे, तरी पण ऊन बघा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता मगाशी तुम्ही बघितलं मी ते चेहऱ्याला लावलं आहे ना रस, सुकला बघा. मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हणजे जेव्हा मी ना फेस पॅक शेअर केलं ना तुमच्याशी, त्यावेळेस मला एका ताईने कमेंट केली होती की फ्रूट्स जे असतात ना त्याचं पण पल्प तू चेहऱ्यावर म्हणजे लावू शकते. म्हणजे ही गोष्ट माझ्या डोक्यातच नाही आलेली. आणि जेव्हा ती कमेंट वाचली तेव्हा माझ्या लक्षात आले, अरे हा म्हटलं एवढं घरात आपल्या फ्रूट आहेत, म्हणजे आहे काय नाही काय बघा असतं, ते पण मी असं लावू शकते. कधी कधी खराब झालेलं असतं ना, म्हणजे जास्त बघा पिकलेलं असतं तर आपण ते फेकून देतो. पण हे माझ्या डोक्यात आलंच नाही की ते मी असं वापरू शकते म्हणून. तर पपई आता मी लावले आणि केळी वगैरे पण अशी एक्स्ट्रा जास्त पिकलेली असतील तर मी असं लावू शकते. बघूया, म्हणजे हे दुसरी वेळ आहे हे लावते मी. त्याच्या आधी पण एकदा लावला होता 8 दिवसापूर्वी, तर चांगला फरक मला जाणवला. त्याच्यामुळे आज पुन्हा लावला आहे आणि तुमचे शेअर पण केलं आहे. तर आता मी आलेली बागेमध्ये. केळी बघा इकडची आपली काढली होती ना, हा बघा सगळा कचरा आहे ते पडलेला आहे. तर म्हटलं जरा पटापटानं उचलून घेते. हां, आणि मला वाटतं ती केळी पण पिकली असेल आपली, खाली आहे ना वाकलेली आहे ती. तर आता कधी काढायला होते काय माहिती. एक जरी केळं पिकलं असेल ना तर काढता येईल, पण केळं असं पूर्ण असं पिकलेलं दिसत नाही आहे. बघते मी, जरा चेक करते. केळी आपली ही छान झाली, मस्त झालेली, वाकलं साफ खाली.
नाही अजून नाही पिकलेली. चला एवढं ना पटकन उरकून घेते. हे मला ना कापायचं होतं पण माझा हात आहे ना उजवा इतका दुखतोय ना, त्याच्यामुळे मी सध्या आता हे फक्त साईडला करून ठेवणार आहे. नको थोडा आराम करायचा. बस झालं, भरपूर मी काम केलेलं आहे. आता मग थोडं रेस्ट जेव्हा कुणालचे बाबा येतील तेव्हा मग करणार. तर आता हे मी चाललं आहे बागेमध्ये. मोगरा बघा कसा आला आहे तो. मी बरेच दिवस झाले ना तुम्हाला दाखवलं नाही ना. हे बघा चाफा. मी चालले मिरचीचे रोपं आहेत ना तिथे चाललेली आहे. हे बघा मस्त मोगरा फुलला आहे. ऊन बघा कसं पडलं आहे मोगऱ्यावरती. नंतर काढायची आणि वेळ आहे. ही बाजू मला साफ करायची पण काय करू, कुणालचे बाबा येतील ना तेव्हा मी सगळं क्लीन करणार. आता नाही. तेव्हा मिरच्या तयार झालेल्या आहेत आणि काय काय मिरच्या ना अशा लाल लाल पडत चालले, त्याच्यामुळे ना काढून घेते. अरे हे काय ते सरड्यासारखं असतं ना ते. ह्या बघा मिरच्या अशा लाल पडत चालले. लोणचं बनवायचं आहे. करिश्माला आवडतं. ते किती दिवस झाले मागे लागले मिरचीचं लोणचं मिरचीचं लोणचं. अय्या झाडच तुटलं. जाऊ दे, काढून घेते फटाफट. तुम्हाला मी दाखवते मग किती मिरच्या आपल्या बागेतल्या मिळाल्यात त्या. ह्या रोपट्याला काय झालं, चुकलं वाटतं बिचारं. ह्या रोपट्याने भरपूर मिरच्या दिल्या. खूप जुनं रोप आहे हे बघा. इतक्या मिरच्या निघाल्यात. मला वाटतं पाव किलो तरी असतील. लोणचं आपलं होईल छानपैकी. चला आता बाकीचं जरा आवरून घेते मी. ये वागे ये जेवायला. चल जेवा. हे बेटा ये लवकर. घाण किती झालंय. माती काढायची. मातीने मला कंटाळा आणलेला आहे. तू काका मागच्या पडीचा होल तरी नीट करून द्या. आमच्या मशीन लावायचं मला सगळं पाणी घरात फिरतो ना, म्हणून त्याचं मशीन पण लावायचं आणि हाताने कपडे. जरा पाईप रेड झालं ना सगळं पाणी बाहेर येतं. थोडं काम घेतलं का दुसरीकडे. काम करायचं मग काम बंद. काम नाही करत मग खर्च कसा चालतो तुमचा. मग तुमचं काय भरपूर सेव्हिंग केले वाटतं. शेविंग घ्यायची. मग शेविंग काय नाही आपला खर्च नसतो. आता ही संध्याकाळची वेळ आहे. मला वाटतं 5:30 पावणे 6 झाले असतील. पाहुणे तुम्हाला बघा दिसत आहेत बसलेले. छोट्या सबस्क्रायबर ज्या आपल्याला भेटायला आलेले आहेत, मला आणि वाघ्या शेरू यांना. त्यांचा की आदल्या दिवशी फोन आला होता. म्हणजे मला वाटतं 1 का 2 दिवसाआधी फोन आला की आम्हाला भेटायचं. म्हणजे त्यांच्या ज्या मुली आहेत ना समोर बसलेला, त्यांचा फोन आला होता की आम्हाला भेटायचं आहे तुम्हाला काकी. तर आम्ही येऊ का. तर त्यांना म्हटलं या म्हणून. खारेपाटणला त्यांचं घर आहे आणि मुंबईला असतात ते. तर भेटायला आले होते ते. त्यांचा थोडासा पाहुणचार केला आणि आमचं बोलणं चालणं सगळं चालू होतं. खूप गोड आहेत मुली, छान आहेत. त्यांनी वाघ्या आणि शेरू यांच्यासाठी खाऊ पण आणला होता. शेरू घाबरतो लगेच. माणसं बघितली ना तो जरा हे होतो. असं काय करणार नाही तो, काय करत नाही तो. हा पळतो तो. वाघ्या शांत आहे एकदम. शेरू घे, वाघ्या घे.
वाघ्याला आईस्क्रीम जास्त आवडतं शेरूपेक्षा. मग तुमचा खाऊ खाल्ला ना त्यांनी? हां हां हां. आंबे पण आणायचे विसरले. बोलशील? तो एक बघत बसती. नाव सांग तुझं. बघत ते काय शनाया. सरनेम काय आहे तुझं? आणि तुझं? घाबरली. तू कोणाला भेटायला आली? हा, कोणाला भेटायला आलात? बोला, कोणाला भेटायला आलात? वाघ्या शेरूला. वाघ्या शेरूचे फॅन आहेत त्या दोघी जणी. लाजल्या, लाजतायत ना. घाबरल्या. गोड आहेत मुली तुमच्या. तुम्हाला पण काय शिकायचं असलं ना तर गणपती. टाटा, बाय बाय. परत येणार ना? परत येणार ना भेटायला मला? वाघ्या शेरूला. टाटा. चला मग या परत. हा या. हा या 9 तारखेला या. कोणता हे करा. हा हा बघते आता. टाटा. तू फोन कर मला, फोन कर. हे घ्या. काय मग? ओ शेरू, शेरू, ओ शेरू. बघा झोपले दोघंजण. शांतता आमच्या घरात. कोणच नाही आहे. आम्ही 4 जण. आता मी घेतल्यात ह्या मिरच्या चिरायला. लोणचं बनवते मिरचीचं. सकाळी ह्या मिरच्या काढून ठेवल्या पण दिवसभर थोडंसं काम होतं म्हणून राहिलं. आता जरा चिरून घेते आणि पटकन ह्याचं लोणचं तयार करते. तुम्हाला मी दाखवते झटपट. तर लोणचं बनवण्यासाठी तुम्हाला साहित्य बघा मी दाखवते. इथे बघा अशा मिरच्यांना मी चिरून घेतलेल्या आहेत. साहित्य माझ्या घरात जे अवेलेबल आहे त्या साहित्यामध्येच मी लोणचं वगैरे बघा तयार केलेलं आहे. म्हणजे कधी कधी एखादी वस्तू घरामध्ये संपलेली असते, त्याच्यामुळे ही गोष्ट मला तुमच्या शेअर करायची वाटते. धणे घेतलेले आहेत, मीठ आहे, हळद आहे, परत तिखट मसाला थोडासा घेतलेला आहे, कमी प्रमाणात घेतलेला आहे, परत राई घेतलेली आहे आणि हिंग. हे सगळं एकत्र करून न भाजता, म्हणजे भाजलं नाही आणि वाटून घेतलं मिक्सरला. थोडासा जाडसर हा मसाल्याने वाटून घ्यायचा आणि मग मिरचीमध्ये हा मसाला टाकायचा. जोडीला टाकायचं थोडंसं विनेगर. तर विनेगर इथे मी सगळ्यात शेवटी टाकलं आहे. सगळ्यात आधी मसाला टाकलेला आहे आणि नंतर तेल टाकलेलं आहे. तेल म्हणजे जास्त जर का प्रमाण असेल तर गरम करून थंड करायचं तेल. आता इथे कमी प्रमाणात आहे त्याच्यामुळे तेल काय मी गरम नाही केलेलं आहे, थंडच आहे तेल. ते चांगलं असं व्यवस्थित मिक्स केलं म्हणजे प्रत्येक मिरचीला तो जो मसाला आहे ते जे तेल आहे ना व्यवस्थित लागलं पाहिजे. अशा पद्धतीने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतरला त्यात मिक्स करून झाल्यानंतर मी विनेगर घातले. आता इथे तुम्ही लिंबाचा रस बघा असतो त्याचा पण वापर करू शकता, पण मी इथे विनेगरचा वापर केलेला आहे. विनेगर टाकल्यानंतरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं. आता मिरचीचं लोणचं बऱ्याच वेळा मी शेअर केलेलं आहे तुमच्याशी. म्हणजे प्रत्येक वेळेला काही नाही काही म्हणजे थोडंसं काही ना काही बदल बघा असतोच. आता इथे याच्यामध्ये जर थोडंसं जिरं असतं तर अजून चवीला चांगलं लागलं असतं, पण जिरं माझ्याकडे सध्या संपलेलं आहे त्याच्यामुळे इथे जिऱ्याचा वापर मी केलेला नाही. थोडंसं मी चाकून बघितलं आणि मीठ मला जरा कमी वाटवतं, मी पुन्हा मग इथे मीठ टाकलेलं आहे आणि एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवून दिलं मी. आता हे जे लोणचं आहे 2 ते 3 दिवसांनी खायला तयार होऊन जाईल. तुमच्याकडे जर का कैरीचं बघा लोणचं असतं ना ते असेल ना तर त्यात थोडंसं तुम्ही हे मिक्स करा. आपल्या घरी तयार केलं हे लोणचं इतकं चवीला भारी लागतं ना, खूप अप्रतिम लागतं. तर सगळं बघा माझं संध्याकाळचं काम करून झालं आणि नंतर मी आले किचनमध्ये. जेवणाची वगैरे तयारी करायची होती आणि नंतरला किचनचं थोडंसं काम जे काही होतं ते आवरून घेतलं. तर संध्याकाळच्या वेळेस ना बागेतून आपल्या पपई आणि केळीचा घड आहे ना तो काढला होता. वेलची गेलं ना आपली म्हणजे तयार व्हायला आली होती. ज्या छोट्या मुली बघा आल्या होत्या ना आपल्याकडे भेटायला मला, तर त्यांना म्हटलं आता काय देऊ मी घरा, माझ्या दुसरं माझ्याकडे काही नव्हतं, तर म्हणून मग बागेतून आहे ना पपई काढले होते आणि केळी काढले होते. तर थोडीशी केळी मी त्या मुलींना आणि म्हणजे पपईसुद्धा थोडंसं बांधून दिलं पिशवीमध्ये आणि ही जी उरलेली केळी आहेत ना ती तशीच मी एका पिशवीमध्ये भरून ठेवली. इथे मी थोडासा आळस केला, म्हणजे त्याला चुना लावायचा होता. म्हटलं राहू दे आता
उद्या सकाळी म्हटलं लावीन. म्हणजे थोडासा कंटाळा केला मी म्हणजे कधी कधी असं होतं ना की नको आता बस झालं असं झालं होतं. म्हणजे काम करून करून जेव्हा रात्र होते झोपायची वेळ होते त्यावेळेस असं वाटतं. मग तसंच भरून ठेवलं आणि मग बाकीचं जे काही थोडंफार होतं ते आटपून घेतलं आणि मग झोपायची तयारी. तर चला मग आता आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा.